नमस्कार. आस्वाद कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्तपैकी खमंग व खुसखुशीत अशी कॉर्नची भजी तयार करणार आहोत. पावसाळ्यातल्या थंडगार वातावरणात काहीतरी चटपटीत खाण्याची फार इच्छा होते. अशावेळी ही लोणावळा स्पेशल कॉर्न भजी आणि हातात गरमागरम चहा असा फक्कड बेत तयार होतो. तर अशा या कॉर्न भजीची रेसिपी एकदम सोपी आहे. घरात उपलब्ध असणाऱ्या आणि अगदीच मोजक्या साहित्यात ही चटपटीत व खमंग अशी भजी तयार होते. खायला देखील तितकीच मजेदार आणि चविष्ट लागते. यासाठी बघा, मी या ठिकाणी अशी ही 2 मक्याची कणसं घेतलेली आहेत. याचं जे वरचं कवर आहे ते मी काढून टाकलेलं आहे. भजीसाठी आपल्याला मक्याचे दाणे काढून घ्यायचे आहेत. त्यासाठी हे कणीस मी अशा प्रकारे कट केलेलं आहे आणि सुरीनेच याचे दाणे असे कट करून काढायचे आहेत. हे पाहू शकता, अशा प्रकारे हे दाणे काढून घ्यायचे आहेत. सुरीने कट करून दाणे खूप पटकन निघतात. दाणे काढायला देखील अगदीच सोपे जाते आणि विशेष म्हणजे हे दाणे असे क्रश झाल्यासारखे कट होतात. त्यामुळे दाण्यांमध्ये हलकासा ओलसरपणा राहतो आणि त्यामुळे भजीसाठी एक्स्ट्रा पाण्याची आवश्यकता पडत नाही. तर पाहू शकता, या ठिकाणी मी या कणसाचे असे दाणे काढून घेतलेले आहेत. आता हे जे दुसरं कणीस आहे त्याचे देखील मी अशाच प्रकारे कट करून दाणे काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी दोन्ही कणसाचे दाणे काढून घेतलेले आहेत. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल काही दाणे हे अख्खे आहेत, तर ते तसेच राहू द्यायचे. भजी खाताना हे अख्खे दाणे छान लागतात. तर हे दाणे मी आता एका बाउलमध्ये काढून घेते. आता याच्यात एक असा बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता हे छान असं हाताने कुस्करून घ्यायचं आहे. म्हणजे मग मिठामुळे कांद्याला आणि कॉर्नच्या दाण्याला पाणी सुटेल आणि त्यातच आपल्याला भजीसाठी पीठ भिजवायचं आहे. पाहू शकता, याला असं हलकंसं पाणी सुटायला लागलं. हे असं कुस्करून घेतल्यानंतर लगेचच आपल्याला यात मसाले ॲड करायचे आहेत आणि भजीसाठी पीठ भिजवून घ्यायचं आहे. नाहीतर मग या मिश्रणाला खूप पाणी सुटेल आणि मग आपल्याला डाळीचं पीठ जास्त वापरावं लागेल. तर आता याच्यात 1 चमचा ओवा टाकून घ्यायचा आहे. हा ओवा असा हाताने कुस्करून टाकायचा आहे. म्हणजे मग ओव्याचा छान असा फ्लेवर भजीमध्ये मिक्स होईल. तर असा ओवा कुस्करून टाकलेला आहे. त्याचबरोबर 1 चमचा जिरं, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. ज्या प्रमाणात तुम्ही तिखट खाता त्या अंदाजानुसार तिखट कमी जास्त करू शकता. आणि आता हिंग देखील टाकून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याच्यात हिरव्या मिरचीचे तुकडे देखील टाकू शकता, परंतु भजी खाताना ते दाताखाली येतात, त्यामुळे मी टाकणार नाही आहे. आता ह्याच्यात आलं लसूण पेस्ट देखील टाकून घेतलेली आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. लिंबाच्या रसामुळे भजी छान चवदार होतात. ही काळी मिरी पूड आहे, ती देखील टाकून घ्यायची आहे. आता यात साधारण 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे भजी छान कुरकुरीत होतात. यानंतर आपल्याला याच्यामध्ये डाळीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. डाळीचं पीठ आपल्याला थोडं थोडं करून याच्यात टाकायचं आहे. जितकं बसेल तितकंच डाळीचं पीठ याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. कॉर्नला आणि कांद्याला मिठामुळे जे पाणी सुटलेलं आहे त्यातच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता अजून थोडंसं डाळीचं पीठ मी याच्यामध्ये ॲड करते. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी पाहू शकता, भजीसाठी मी पीठ अशा प्रकारे भिजवून घेतलं आहे. यात मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. तुम्हाला जर पीठ कोरडं वाटत असेल तर 1-2 चमचे पाणी टाकू शकता. आता यात चिमूटभर खायचा सोडा टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं हे भज्याचं पीठ तयार झालं आहे. आपण याची भजी तळून घेऊयात. त्यासाठी इथे मी गॅसवर एका कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे. तेल छान कडकडीत तापलं की यात आपल्याला भजी सोडून घ्यायची. तेल छान तापलेलं आहे. आता आपण याच्यात एक एक भजी सोडून घेऊयात. गॅसची फ्लेम आपण मोठीच ठेवलेली आहे. पटापट याच्यामध्ये एक एक अशा भजी सोडून घ्यायच्या आहेत. हे पाहू शकता. आता 1 मिनिटभर भजी अशीच ठेवायची आहे आणि मग पलटी करायची. भजी टाकल्या टाकल्या लगेचच पलटी करायला जायचं नाही. थोडीशी एका बाजूने होऊ द्यायची आणि मग पलटी करायची. आता ही भजी आपण पलटी करून घेऊयात आणि मीडियम टू लो फ्लेमवर ही भजी छान गोल्डन ब्राऊन रंगावर कुरकुरीत अशी तळून घ्यायची आहेत.
आता इथे तुम्ही पाहू शकता भजीला किती छान टेक्स्चर आलेलं आहे. रंग देखील पाहू शकता किती सुरेख आलेला आहे. आता अशाच प्रकारे मी बाकीच्या राहिलेल्या पिठाची भजी देखील तयार करून घेते. पहा मस्त आणि कुरकुरीत अशी भजी तयार झालेली आहे. पाहू शकता. भजी तळून झाल्याच्या नंतर याच तेलामध्ये मी अशा प्रकारे हिरव्या मिरच्या तळून घेणार आहे. भजी म्हटलं की त्याबरोबर तळलेल्या मिरच्या या हव्याच. त्याशिवाय भजीची प्लेट अपुरी आहे. मिरच्यांना मधोमध चीर देऊन त्याच्यामध्ये मीठ लावून घेतलेलं आहे आणि आता या आपण मिरच्या व्यवस्थित तळून घेणार आहोत. या तळलेल्या मिरच्यांमुळे भजी खायला आणखीनच मजा येईल. भजी अधिक चविष्ट लागतील. त्यामुळे भजीबरोबर या अशा तळलेल्या मिरच्या सर्व करायच्या. या ठिकाणी पाहू शकता मिरच्या अगदी मस्तपैकी तळून झालेल्या आहेत. आता आपण भजी सर्व करून घेऊयात. या कॉर्नच्या पानामध्ये मी भजी सर्व करणार आहे. त्यामुळे हे पान मी प्लेटमध्ये अशा प्रकारे ठेवलेलं आहे आणि यात एक एक भजी ठेवून घेणार आहे. त्याचबरोबर याच्यावर या चटपटीत अशा तळलेल्या मिरच्या देखील ठेवून घेऊयात. मस्त खमंग कुरकुरीत आणि तितकीच चविष्ट अशी ही कॉर्न भजी तयार झालेली आहे. भजीचं टेक्स्चर आणि रंग तुम्ही पाहू शकता किती सुंदर आलेला आहे. पाहूनच तोंडाला पाणी सुटेल. आणि याबरोबरच मस्तपैकी गरमागरम चहा. संध्याकाळच्या वेळेस पावसाच्या थंडगार वातावरणात वाफाळत्या चहाबरोबर छान अशा खमंग कुरकुरीत भजीचा आस्वाद घ्या. आणि आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. भजी मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे. पाहू शकता. आता एक भजी मी तुम्हाला तोडून दाखवते. हे पहा. पाहू शकता यात कॉर्नचे काही अख्खे दाणे देखील आहेत. त्यामुळे भजी खायला अगदी छान लागते. आजची ही रेसिपी आणि आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. कारण तुमचे एक लाईक आणि एक शेअर माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा. म्हणजे पुढच्या वेळी मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोवर मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय बाय.